हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नमः ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। तर आता आपला शेवटचा अध्याय आहे 19, ज्याचं नाव आहे प्रेम भक्ती। तर प्रेम भक्ती सर्वांना स्क्रीन दिसते ना? मी शेअर करते ती। हो माताजी, दिसते दिसते ना? तर आता ही जी प्रेम भक्ती आहे, आता आपण जरा एक रिकॅप घेऊया। आतापर्यंत आपण काय काय शिकलो। आता जो हा भक्ती सागर आहे, भक्ती सिंधू, भक्ती रसामृत सिंधू या ग्रंथाचं नाव आहे। तर त्याच्यामध्ये त्यांनी जो समुद्र आहे किंवा जो महासागर आहे त्याचे चार भाग केलेले आहेत। तर ते भाग म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण। आणि आपला जो अभ्यास आहे तो पूर्व भागाचा आहे, ईस्टर्न ओशन। आणि त्यांनी म्हटलंय की ईस्टर्न ओशन मध्ये मुख्य चार तरंगा आहेत किंवा 4 वेव्स, 4 लाटा आहेत। तर त्या म्हणजे कोणत्या? तर पहिल्यांदा आपण सामान्य भक्ती, पहिली लाट जी आहे ती म्हणजे सामान्य भक्ती, ज्याच्यामध्ये या भक्ती रसामृत सिंधूचं इंट्रोडक्शन आलं आणि पहिला चॅप्टर आला। आणि शुद्ध भक्ती याची एक परिभाषा दिलेली आहे की शुद्ध भक्ती म्हणजे काय, अन्याभिलाषिता शून्यम। आपण त्याचं इन डिटेल तो अभ्यास केलेला आहे। आणि मग आपण शुद्ध भक्ती आपण करतो तेव्हा त्याची काही गुण वैशिष्ट्ये पाहिली। जसं भक्ती शुभदायी आहे, तर अशी आपण विविध गुण वैशिष्ट्ये बघितली। मग त्याच्यानंतर दुसरी लाट जी आहे त्यामध्ये आपल्याला साधना भक्ती सांगितली आहे। आणि साधना भक्ती दुसऱ्या चॅप्टर पासून ते 14व्या चॅप्टर पर्यंत अशी स्ट्रेच होते। म्हणजे आपल्याला साधना भक्ती जी आहे, वैधी साधना भक्ती, यावर श्रील प्रभुपादांनी किंवा रूप गोस्वामींनी खूप खूप महत्व दिलंय आणि त्याच्यावर अधिक त्यांनी लिहिलेलं आहे। आणि आपण सुद्धा डिटेलमध्ये हे सगळं बघितलं। मग त्याच्यानंतर 15 आणि 16 अध्याय जे आहेत त्यात रागानुगा साधना भक्ती आपण जाणून घेतली। मग 17 आणि 18
यात आपण भाव भक्ती म्हणजे काय बघितली आणि भाव भक्तीमध्ये स्थित असलेला माणूस आपण कसा ओळखू शकतो हे आपण बघितलं. आणि आता जी चौथी लाट आहे तर त्यामध्ये प्रेमभक्ती किंवा हा अध्याय 19वा येतो, ज्यात आपण शिकून समजून घेणारे प्रेमभक्ती म्हणजे काय. आता आपण असं म्हणूया की प्रेमभक्ती ही भावभक्तीचं एक एक्सटेन्शन अँड कम्प्लिशन हे दोन्ही आहे. आता भावभक्ती जी तुलना केली आहे ती सूर्याच्या एका किरणाबरोबर केली आहे आणि प्रेमभक्तीची जी तुलना केली आहे ती सूर्याबरोबर केलेली आहे. दोन्ही सूर्य आणि सूर्याचं किरण यात प्रकाश असतो, पण सूर्याचा प्रकाश आणि किरणाचा प्रकाश जो आहे त्याच्यामध्ये फरक इंटेन्सिटी मध्ये असतो. हा, तर आता आपण पहिल्यांदा प्रेम म्हणजे काय आहे याची परिभाषा नारद मुनीनी किंवा भीष्म देवानी किंवा आपल्या चैतन्य चरितामृतात कशी आली आहे किंवा काय सांगितलंय प्रेमभक्ती म्हणजे काय. तर आता चैतन्य चरितामृत मध्य 23.7 मी तो श्लोक वाचते आणि मग त्याचा तुम्हाला मराठीतला अनुवाद सांगते. सम्यक मसृणीत स्वांतो ममत्वातिशयांकित भाव स एव सांद्रात्मा बुधै प्रेमा निद्यते. आता आपण तुम्हाला पहिल्यांदा याचा अनुवाद सांगते मराठीत. जेव्हा भगवत प्रेम अंतकरणाला किंवा हृदयाला पूर्णपणे कोमल बनवते, परमेश्वराच्या संबंधात ममत्वाची तीव्र भावना निर्माण करते आणि अतिशय किंवा अत्यंत ही भावना जी आहे ममत्वाची ही अत्यंत घन व तीव्र होते, तेव्हा विद्वान संत त्याला प्रेम किंवा भगवंतांचे प्रेम असे म्हणतात. तर हे जे ही जी व्याख्या आहे प्रेमभक्तीची, याच्यावरून आपल्याला काय समजतं की दोन गोष्टी अगदी या श्लोकामध्ये पूर्णपणे दिसून येतात. म्हणजे तुमचं अंतःकरण पूर्णपणे कोमल होतं आणि दुसरं म्हणजे तुमच्यामध्ये ममत्वाची भावना निर्माण होते. तर असं आहे का की भाव भक्तीमध्ये अंतःकरण कोमल नसतं? अंतःकरण कोमल असतं, पण इकडे त्यांनी म्हटलंय की अंतःकरण हे पूर्ण कोमल होतं, पूर्ण तऱ्हेने कोमल होतं. तर अशा तऱ्हेने यांनी प्रेमभक्तीची ही व्याख्या आहे. आता प्रेमभक्ती जर तुम्ही बघितलं तर 2-3च पेजेस आहेत. हा, भावभक्तीवर बघितलं तर त्यांनी इलॅबोरेट सांगितलेलं आहे की भावभक्तीमध्ये जो भक्त आहे त्याचे कोणकोणते गुण असतात. मग इकडे का नाही सांगितलंय? कारण भावभक्ती आणि प्रेमभक्ती ही इतकी जवळ आहे आणि प्रेमभक्तीमध्ये सुद्धा भावभक्तीमध्ये स्थित असलेला भक्त त्याच्यामधले गुण आणि प्रेमभक्तीमध्ये स्थित असलेला भक्त तेच गुण असतात. फक्त प्रेमभक्तीमध्ये स्थित असलेला जो भक्त आहे त्याच्यामध्ये हे गुण आपल्याला मॅक्झिमम लेवलला दिसतात. हा, आता मी आपल्या पुस्तकातून तुम्हाला नारद मुनींनी त्यांच्या पंचरात्रामध्ये काय सांगितलंय प्रेम भक्तीबद्दल त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. त्या अगोदर मला तुम्हाला असं विचारायचंय की प्रेम आणि काम यामधला फरक काय आहे, कोण सांगू शकेल? प्रेम आणि काम. मला वाटतं प्रेम निस्वार्थी असतं आणि कामामध्ये काही अपेक्षा किंवा कामना असतात की हे व्हावं ते व्हावं. बरं, आणि इतर कोणी?
स्वतःचे प्रेम जेव्हा आपण करतो तेव्हा आपण फक्त द्यायची भावना असते आपली, म्हणजे जेवढं भरभरून देता येईल तेवढं देऊ शकतो. पण जेव्हा काम आलं तेव्हा आपण किती घेता येईल, किती म्हणजे अपेक्षाच असतात त्याच्यामध्ये, आणि म्हणजे त्याची पूर्तता होणं फार अवघड आहे. पण जेव्हा प्रेम असतं तेव्हा ते सॅटिस्फॅक्शन कुठेतरी असतं, असं म्हणजे दोन्हीमध्ये मला हा फरक वाटतो. हम्म. बरं, इतरांना कोणाला काही बोलायचंय? संजना माताजी. माताजी, मला वाटतं की प्रेम शुद्ध असतं आणि काम शुद्ध नसतं, त्याच्यात अशुद्धी पण येते. बरं. तर आपल्याला चैतन्य चरितामृतामध्ये या दोन्ही मधला जो फरक आहे तो सांगितलेला आहे. आत्म इंद्रिया तृप्ती म्हणजे काम. आत्म इंद्रिया तृप्ती म्हणजे स्वतःच्या इंद्रियांची तृप्ती जिकडे आपण करतो, मग ती कुठली इच्छा असू दे, त्याला काम म्हणतात. आत्म इंद्रिया तृप्ती म्हणजे काम झालं, आणि कृष्ण इंद्रिय तृप्ती याला प्रेम म्हटलेलं आहे. तर ही दोन्ही मधला फरक आहे. तर आता इकडे मी थोडस पुस्तकातून वाचते. प्रेम हा शब्द पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या संबंधातच उपयोगात आणला जाऊ शकतो. या भौतिक जगात प्रेम हा शब्द उपयोगात आणला जाऊ शकत नाही. प्रेमाच्या नावाखाली या भौतिक जगामध्ये केवळ कामच आढळतो. प्रेम आणि काम यांच्यातील भेद सोने आणि लोखंड यांच्यातील भेदाप्रमाणे असतो. नारद पंचरात्रामध्ये असा स्पष्ट उल्लेख आढळतो की ज्यावेळी काम भगवंतांना अर्पण केला जातो आणि त्यांच्या प्रती एक प्रकारचे ममत्व उत्पन्न होते, त्यावेळी त्या अवस्थेला भीष्म, प्रल्हाद, उद्धव आणि नारद यांच्यासारख्या महान आचार्यांनी शुद्ध भगवत प्रेम असे म्हटले आहे. म्हणजे आपण जे काय प्रेम करतो इकडे, इतर कुठल्याही भौतिक वस्तूवर, माणसांवर प्रेम न करता जेव्हा ते प्रेम आपण पूर्ण कृष्णाकडे डायव्हर्ट करतो, मग त्यावेळेला जी अवस्था असते त्या अवस्थेला प्रेमभक्ती असे म्हणतात. म्हणजे जे काही काम असतं त्याचं रूपांतर शुद्ध प्रेमामध्ये होतं. आता कृष्ण म्हणजे इकडे मी म्हटलंय की जेव्हा आपण हे काम भगवंतांना अर्पण केले जाते, तेव्हा या अवस्थेला आपण भगवत प्रेम किंवा शुद्ध प्रेम असं म्हणतो. भगवंत म्हणजे श्री कृष्ण. पण श्रीकृष्ण म्हणजे एकच श्रीकृष्ण व्यक्ती का नाही, श्रीकृष्ण आणि त्याचे सगळे शुद्ध भक्त. पहिल्यांदा आपण श्रीकृष्णांवर प्रेम करतो आणि मग श्रीकृष्णांशी जे जे कनेक्टेड आहेत त्या सर्वांवर आपलं प्रेम जडतं. आता काही लोक असं म्हणतात की आय लव्ह ह्युमॅनिटी, इट मीन्स ओनली दॅट आय लव्ह गॉड. पण त्यांच्यामध्ये भगवंतांचा काही कॉन्सेप्टच नसतो. तुम्हाला समजलं का मी काय सांगायचा प्रयत्न करते? की असं नाहीये की आय लव्ह ह्युमॅनिटी मीन्स आय लव्ह गॉड. नाही, तुम्ही पण उलट बरोबर आहे. म्हणजे तुमचं जेव्हा भगवंतांवर प्रेम आहे तेव्हा तुम्ही असं म्हणू शकता आय लव्ह ह्युमॅनिटी. तुम्हाला समजतंय ना की प्रेम आणि काम यामधला फरक काय आहे? आणि प्रेम जे आहे ते फक्त जेव्हा आपण भगवंतांवर पूर्णपणे डायरेक्ट करतो त्यावेळेला आपण म्हणू शकतो की मी प्रेमभक्तीच्या स्तरावर आहे. आता प्रेमभक्तीची अनेक वैशिष्ट्ये आहेत, त्यापैकी दोन मुख्य आहेत, एक प्रायमरी आणि सेकंडरी. तर प्रायमरी जे वैशिष्ट्य आहे, प्रायमरी मुख्य जो गुण आहे तो म्हणजे काय की हे जे प्रेमभक्ती आहे ती
इंटेन्सिफाईड ब्लिस असते, म्हणजे यामधला जो आनंद असतो ना तो अतिशय कंडेन्स्ड असतो. आणि जे दुसरे जे गुण आहेत किंवा सेकंडरी कॅरेक्टरिस्टिक्स आपण म्हणू शकतो, ते म्हणजे एक म्हणजे तुमचं अंतःकरण किंवा हृदय पूर्ण तऱ्हेने कोमल होतं आणि तुमच्यामध्ये एक पॉझेसिव्हनेस निर्माण होतो, ज्याला त्यांनी ममत्व म्हटलेलं आहे. कोणाबद्दल हा पॉझेसिव्हनेस येतो? कृष्णाप्रती. मग जेव्हा आपण भक्ती सुरू करतो तेव्हा सुरू करताना आपण काय म्हणतो श्री कृष्णाना? श्री कृष्णा, मी तुझी आहे किंवा मी तुझा आहे. आणि जसं जसं आपण भक्ती करतो आणि जसं जसं आपलं प्रेम श्री कृष्णांवर जास्त जडतं किंवा जास्त इंटेन्स होतं, त्यावेळेला एक स्थिती येते, एक अवस्था येते, जेव्हा आपण श्रीकृष्णाला म्हणतो, श्रीकृष्णा तुम्ही माझे आहात, तुम्ही माझे भाऊ आहात किंवा तुम्ही माझा मुलगा आहात किंवा तू माझा मित्र आहेस किंवा तू माझा प्रियकर आहेस. तर जेव्हा आपण म्हणतो श्री कृष्णाना की मी तुझा आहे, त्या भावनेला तदिया असं म्हणतात. आणि तर ही जी आपली भक्तीचा हा जो प्रवास आहे, हा सुरू कुठे होतो? की कृष्णा मी तुझा आहे. आणि कुठे संपतो? जेव्हा आपण कृष्णांवरती ओनरशिप दाखवतो की श्री कृष्णा तुम्ही माझे आहात किंवा तू माझा आहे, की याला ममत्व म्हणतात. आणि जेव्हा ममत्व येतं तेव्हा आपण बघतो की तो जो भक्त आहे तो श्री कृष्णांवर चिडू सुद्धा शकतो, रागावू सुद्धा शकतो. तर आता आपण थोडस उदाहरण घेऊन जरा डिटेलमध्ये प्रेमभक्ती काय आहे ते बघूया. आता इकडे प्रेमभक्तीमध्ये मी जसं सांगितलं तुम्हाला की जे काम आहे, जे इकडे भौतिकामध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपलं प्रेम अडकवलेलं आहे, हे जेव्हा प्रेम श्री कृष्णांकडे कम्प्लिटली ट्रान्सफर होतं तेव्हा आपला फोकस म्हणजे फक्त कृष्ण असतात आणि या स्थितीला प्रेमभक्ती म्हणतात. तर पहिल्यांदा आपल्याला कन्व्हिन्स व्हावं लागतं की आपला गोल भक्तीमध्ये काय आहे, की आपल्याला श्री कृष्णांवर शुद्ध प्रेम करायचं आहे आणि जे काय प्रेम आपल्याला करायचंय ते फक्त कृष्णावरच करायचंय. आता हे ना प्रेम भक्ती आपल्याला म्हणजे आता आपल्याला बोलायला तुम्हाला ऐकायला समजते, पण ही अवघड आहे म्हणजे मला सुद्धा समजावून सांगायला. तर एक भौतिक उदाहरण मी तुम्हाला देते की ज्याच्यामध्ये अगदी कुठलंही भौतिक उदाहरण दिलं तरी ते या प्रेमभक्तीच्या इकडे कुठेही जवळ येऊ शकत नाही, पण थोडासा आपल्याला भाव जो आहे ना, जो प्रेम भक्तीमध्ये स्थित आहे त्याचा समजू शकतो. आता समजा जर एक आई वडील असतील, त्यांचं एक 3-4 वर्षाचा मुलगा असेल आणि या मुलाला जर किडनॅप केलं, तर तुम्ही मला सांगा की या पेरेंट्सची काय अवस्था होईल? त्यांचं जे लाईफ आहे ते नॉर्मल असू शकेल का? सांगा बरं. नाही. काय होईल? तुम्हाला काय वाटतं? त्यांची जी मनस्थिती आहे ती तुम्ही डिस्क्राईब करू शकाल का? हो. सांगा. त्यांना भीती वाटेल की मुलाला काही होणार तर नाही ना, म्हणजे बरोबर. जिवंत वगैरे ठेवलं. आणि कोणाला काही सांगायचंय? हरे कृष्ण माताजी. हा. त्यांच्या रोजच्या लाईफ मध्ये जे काही कार्य ते करतायत, काम करतायत, ते त्यांच्यामध्ये त्यांचं मन लागणार नाही. बरोबर. म्हणजे ते कसे होतील? काइंड ऑफ डिॲक्टिवेटेड, खूप डिस्टर्ब असणार ते. आणि हे जे हा जो म्हणजे त्यांचं नॉर्मल लाईफ ते जगूच शकणार नाही. काम सुद्धा ते करत असतील, तिकडे त्यांना सतत त्यांच्या मुलाची आठवण येईल. आता हे जे डिवास्टेशन झालं, हे जे ते अपसेट झाले, डिस्टर्ब झाले,
याचा ट्रिगर बाहेरून झालेला आहे, म्हणजे कोणीतरी त्यांच्या मुलाला किडनॅप केलंय, तर हा ट्रिगर बाहेरून झालाय. पण हा जो ट्रिगर बाहेरून झाला, पण हा ट्रिगर खरं म्हणजे त्यांच्या हृदयामध्ये आता स्थित झालेला आहे, बाहेर नाहीये ट्रिगर, आतमध्ये आहे. तर आतमध्ये हृदयामध्ये ते इतके डिस्टर्ब का असतात किंवा माइंड मध्ये ते इतके अपसेट का असतात, कारण त्यांची अटॅचमेंट त्या मुलाकडे असते आणि ही जी अटॅचमेंट आहे ही हृदयातून उत्पन्न झालेली असते. म्हणून जो काही टर्मॉइल आहे किंवा जे काय ते अपसेट आहे ते सगळं हृदयामध्ये ते सोसताय. आणि त्यामुळे त्यांचं लक्ष कुठेच त्यांच्या कामात, रोजच्या जेवणात किंवा रोजची जी कार्य ते करत असतील तिकडे ते फोकस करू शकत नाही. दे कॅनॉट फोकस ऑन द एक्सटर्नल बिकॉज देअर हार्ट इज डिस्टर्ब्ड. इतका डिस्टर्बन्स झालेला असतो त्यांच्या हृदयात की आता ते सदैव आतमध्येच राहतायत इन देअर हार्ट. आणि सारखे ते डिस्टर्ब, म्हणजे त्या मुलाच्या विचाराने ते डिस्टर्ब होतात. सारखे पोलीस स्टेशनला फोन करतील, तिकडे जातील किंवा इंस्टाग्राम व्हॉट्सअपवर त्यांच्या मुलाचा फोटो सर्क्युलेट करतील, काही रील्स व्हायरल करतील, हा मुलगा बघितलाय का तुम्ही, बघितलाय का तुम्ही. तर आता जो शुद्ध भक्त आहे तो एकदम डिट्टो या पालकासारखा असतो. एक्सटर्नली ते खूप ऍक्टिव्हिटीज करतायत, पण ते राहतायत कुठे, इंटरनली. त्यांचं लाईफ कसं असतं, इंट्रोस्पेक्टिव्ह असतं. त्यांचं जीवन कसं असतं, आतमधलं असतं. आणि याला परफेक्शन ऑफ लाईफ म्हणतात. लिव्हिंग इनसाइड, टोटली इन लव्ह विथ कृष्णा. आणि एखादा भौतिकवादी कसा असतो, तो कुठे राहत असतो, त्याचं सगळं बाह्य असतं, एक्सटर्नल, कम्प्लिटली एक्सटर्नल लाईफ तो जगतो. आता त्याला जे काही इंद्रिय तृप्ती मिळते किंवा भौतिक आनंद मिळतो तो बाहेरून मिळतो, पण जो आध्यात्मिक आनंद होतो तो नेहमी आपल्याला हृदयातून मिळतो, फ्रॉम इनसाइड. तर आपल्याला तुम्हाला या उदाहरणावरून थोडस लक्षात येईल की जो प्रेम भक्तीच्या स्तरावर स्थित असतो तो भक्त नेहमी इंट्रोस्पेक्टिव्ह असतो. सदैव कृष्णामध्ये तो पूर्ण तऱ्हेने ऍब्सॉर्ब्ड असतो इंटरनली. याला म्हणतात कृष्ण प्रेम किंवा याला म्हणतात प्रेम भक्ती. आणि आता भगवद्गीता आहे का समोर कोणाकडे? तर मला जरा 2.64 हा श्लोक जरा वाचता आला तर. हरे कृष्ण माताजी, मी वाचू शकते का? वाचा 2.64. 1-2 सेकंद वेळ द्या मला. 2.64 म्हणजे दुसऱ्या अध्यायातला 6वा हा. श्लोक का माताजी? 2.64 64. 64. अच्छा, 2.64. राग द्वेष तोच ना? 64. हा 2.64. प्रमादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्नचेतसो ह्यांशु बुद्धी पर्यवतिष्ठते. हा याचा 2.64. अनुवाद काय आहे? तोच आहे ना 2.64? हो यस माताजी, यस. प्रसादे पण सर्व माझ्यासमोर दुःखानां. हरे कृष्ण माताजी, हाय नाही सॉरी, रागद्वेष विमुक्त आहेस तू. म्हणून सॉरी, 65 वाचला माताजी मी. हा 65 आहे. 64. रागद्वेष विमुक्तेस्तु विषयानिंद्रियैश्चरन् आत्मवश्यैर्विधेयात्मा प्रसादमधिगच्छति. अनुवाद पण वाचू का माताजी? अनुवाद वाचा पण तोपर्यंत मी आसक्ती घेऊन येते गौरीला. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांनुसार इंद्रियांना आमंत्रित करण्याचे समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो.
माताजी. हरे कृष्ण. हा, तर इकडे काय सांगितलंय की पुन्हा जो वाचू का त्याची माताजी? तुम्ही ऐकला का? हो ऐकला. हा हा, हरे. तर मला माहिती आहे, पण तुम्हाला सगळ्यांना माहित असण्यासाठी हो मी हो हे केलं, हो सांगितलं हो हो वाचायला. माताजी, हो माताजी. तर जो भक्त किंवा जो माणूस आपले जी इंद्रिय आहे ती पूर्णपणे संयमित करतो, जेव्हा तो भक्ती योगाच्या सगळ्या नियमांचं पालन करतो, केवळ हे करून काय होऊ शकतं, त्याला जी पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहे यांची कृपा त्याच्यावर होऊ शकते, किंवा तो कृपेचा पात्र होऊ शकतो. आणि त्याला कृपा मिळाल्यावर तो काय होतो, सगळ्या अटॅचमेंट्स पासून तो मुक्त होतो. तर ही स्थिती असते या जो प्रेम भक्ती स्तरावर स्थित झालेला आहे. जर तुम्ही बघितलं, कुठलाही संत जर बघितला, अगदी मीराबाई पासून, तर त्यांना केवढा त्रास झालेला आहे. तुम्ही मला असा एक संत सांगा की ज्याला काहीच त्रास झालेला नाहीये, लोकांनी त्रास दिलेला नाही, कोणी काही म्हटलेलं नाहीये, याची भक्ती आपली छान चालू आहे, असा एक तरी संत तुम्हाला सापडेल का? नाही. मग त्यांच्या हृदयामध्ये काय असतं, कृष्ण भावना इतकी घन असते, इतकी कंडेन्स्ड असते की बाहेर मग काही जरी चाललेला आहे तरी ते डिस्ट्रॅक्ट होऊ शकत नाही. म्हणजे ही इकडे आपल्या 2.64 मध्ये सांगितलंय की श्री कृष्णांची कृपा होते की जेव्हा एखादा भक्त आपली इंद्रिय संयमित ठेवतो, भक्ती योगाच्या नियमांचं पालन करतो, श्रीकृष्णांवर भक्ती करतो, आणि तर तेव्हा अशा स्थितीमध्ये तो पूर्ण तऱ्हेने श्रीकृष्णांवर फोकस करू शकतो. आता एखादा जो भक्तीचा प्रवास करतोय, जो स्पिरिच्युअल जर्नीवर आहे, त्याला 2 डिस्ट्रॅक्शन्स असतात. एक डिस्ट्रॅक्शन म्हणजे ज्या गोष्टींवर त्याची आसक्ती आहे किंवा अटॅचमेंट्स एक मोठं डिस्ट्रॅक्शन असतं. हा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या गोष्टी त्याला आवडत नाही किंवा ज्या गोष्टीबद्दल त्याला हेट्रेड आहे, अशा गोष्टी सुद्धा डिस्ट्रॅक्शन्स होऊ शकतात. हा, म्हणजे आपण ज्या भौतिक जगात राहतो त्यात द्वंद्व आहे, त्या 2 गोष्टी, मला एक गोष्ट आवडते, मला एक गोष्ट आवडत नाही, मी या गोष्टीशी अटॅच्ड आहे किंवा मला ही अजिबात आवडत नाही म्हणून मी या गोष्टीशी डिटॅच्ड आहे ना. तर या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला डिस्ट्रॅक्ट करतात. आता जरा पुढे जाऊन आपण जाणून घेऊया की जे प्रेमभक्ती आहे, प्रेमभक्तीचे जे मुख्य जो गुण आहे तो म्हणजे की तुमचा जो भाव असतो तो अतिशय तीव्र आणि घन असतो. इंटेन्सिफाईड स्टेट ऑफ भावा म्हणजे प्रेमभक्ती. आणि प्रेमभक्तीमुळे तुमचं अंतःकरण, तुमचं हृदय कसं होतं, खूप कोमल होतं आणि तुमच्यामध्ये श्रीकृष्णांबद्दल ममत्वाची भावना निर्माण होते. ऑर्डिनरी डिवोशनल सर्व्हिस म्हणजे तदीय, म्हणजे काय, मी कृष्णाचा आहे असा भाव असतो. पण प्रेमभक्तीमध्ये कृष्ण माझा आहे असं आपण म्हणतो. तर आता जेव्हा आपण भक्ती करायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला फर्स्ट ऍस्पेक्ट भक्तीचा आपण ऐकतो, आपल्याला आचार्य सांगतात, श्री कृष्णाने सुद्धा आपल्याला गीतेमध्ये सांगितलंय की तुम्ही शरण या. तुम्ही फर्स्ट ऍस्पेक्ट म्हणजे काय, सरेंडर म्हणजे काय की आपण एक्सेप्ट करतो की कृष्ण हा माझा स्वामी आहे, फक्त स्वामी नाहीये, आणि हा माझा वेलविशर पण आहे, सुहृद पण आहे, आणि त्याला तो कधीही माझ्या जीवनात चुकीच्या गोष्टी करणार नाही.
तो माझा वेलविशर आहे, कृष्णाचा प्लॅन परफेक्ट आहे, कृष्ण माझा स्वामी आहे. हं, हे जेव्हा आणि आपण म्हणतो की मी श्रीकृष्णांचा दास आहे किंवा मी दासी आहे, हा जो भाव आहे की कृष्ण माझे स्वामी आहेत आणि मी त्यांचा दास आहे, या भावनेला तदीय म्हणतात. हा, आणि हा मूड जो आहे की कृष्ण माझा स्वामी आणि मी श्रीकृष्णांचा दास आहे, हा स्लोली आणि स्टेडीली परिपक्व होतो. आणि त्या वेळेला जसा जसा तो परिपक्व भाव होतो, तसा आपला जो समज आहे, ते जे अंडरस्टँडिंग आहे, ते खूप डीप जातं. खूप अगदी एका डीप अंडरस्टँडिंगमुळे आपला जो साक्षात्कार होतो आपल्याला, तो असा होतो की श्री कृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे. आणि जेव्हा आपण हे एक्सेप्ट करतो किंवा हे रिअलायझेशन आपल्याला होतं, श्री कृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे, हे पहिलं चिन्ह झालं की तुम्ही कृष्णामध्ये इंटरेस्टेड आहात. हं, आणि आता मी तुम्हाला सांगितलं की मी कृष्णाची आहे किंवा कृष्ण माझे स्वामी आहेत, मी त्यांचा दास आहे, याला तदीय म्हणतात. तर जसं तदीय भाव जो आहे तो जसा जसा परिपक्व एका बाजूनी होत असतो, पण एका बाजूनी आपल्याला इंडिपेंडन्स पण असतो. हा, आणि जे भौतिकवादी लोक आहेत, त्यांना त्यांचा जो इंडिपेंडन्स फ्रीडम आहे तो खूप आवडतो. एखाद्या माणसाला फ्रीडम असेल तर खूप फ्रीडम आहे की तू तुझा वेळ कसाही घालव, काही कर, बाहेर फिर, काही खा. जर तुम्ही असं बघितलं एखाद्या माणसाला पूर्ण तऱ्हेने फ्रीडम दिला, तुम्हाला वाटतं का ते खूप आनंदी आणि संतुष्ट असतात? नाही, सांगा बरं. असं काही बोलू शकत नाही मग ते. हा, असं काही बोलू शकत नाही. आणि जास्त करून जर आपण बघितलं तर अशी माणसं हे कधीच संतुष्ट होऊ शकत नाही. खूप फ्रीडम आहे. आता कम्पेअर्ड टू भौतिकवादी, आपण सगळे आहोत, आपण अनेक नियमांचं पालन करतो. आज आपल्याला वाटलं चला आपण बाहेर खायला जाऊया, आपल्याला लगेच आठवतं की श्रीला प्रभुपादांनी आपल्याला काही नियम सांगितले, नको आज जायला आपण. हा, तर आपला फ्रीडम त्या मनानी त्या लोकांशी कम्पेअर करता कमी आहे. पण आता तुम्ही मला सांगा की तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळतंय का तुम्ही या नियमांचं पालन करून? सांगा. हो, नाही, हो माहित नाही. हो माताजी. मिळतंय ना? कारण हो. हे जे सॅटिस्फॅक्शन आहे, ही जी तृप्ती आहे, ही कोणाकडून येते? हे श्रीकृष्णांकडून येते. जेव्हा तुम्ही श्रीकृष्णांशी एक संबंध जोडता, तेव्हा श्रीकृष्ण सुद्धा रेसिप्रोकेट करतात आणि त्यांचा जो परस्पर भाव आहे तो आपल्यामध्ये संतुष्टी किंवा तृप्ती या भावाने आपल्या मनामध्ये तो उमटतो. हा, तर जसं जसं आपण हळूहळू कृष्णांची सेवा करतो, हे जे तदीय आहे, कृष्ण स्वामी मी त्यांचा दास, हा जो भाव आहे ना, हा खूप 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 शुद्ध होतो. आणि जसा जसा शुद्ध होतो तेव्हा आपण आपल्या ज्या इच्छा असतात इंद्रिय तृप्तीच्या, किंवा आपल्या काही काही मोटिव्स असतात की मला भक्ती यासाठी या कारणांसाठी करायची आहे, हा, तर तेव्हा हे आपलं शुद्धीकरण होऊन जातं. आपल्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा आपण पूर्ण श्री कृष्णांमध्ये कृष्णांना आपण त्या अर्पण करतो आणि आपण पूर्ण इच्छा रहित होतो. आणि आपण म्हणतो मी
कृष्णाचा दास आहे किंवा मी कृष्णाची दासी आहे, त्यामुळे श्री कृष्णांची इच्छा ही परम आहे आणि ते त्यांच्या हातात माझं जीवन आहे. ही कॅन डू ॲज ही विशेस असं आपण म्हणतो. आणि जेव्हा आपण प्रेम भक्तीला येतो तेव्हा ही तदीय भावना असतेच. श्रीकृष्ण स्वामी आहेत, मी कृष्णांचा एक सेवक आहे, ही तदीय भावना जी असते ही असतेच, पण ही सेकंडरी होते. आलं तुमच्या लक्षात? ही भावना सेकंडरी होते. प्रायमरी मूड काय असतो जो प्रेमभक्तीमध्ये स्थित आहे तो, की कृष्ण हा माझा आहे, ही पहिली भावना असते आणि बाकीचं जे आहे ते सगळं सेकंडरी असतं. आता हा जो मूड आहे हा आपल्याला यशोदा मातेमध्ये दिसून येतो. आता यशोदा मैया जी आहे तिचा मूड काय आहे, की कृष्ण हा माझा मुलगा आहे, म्हणून श्री कृष्णाने लोणी चोरायला नको. त्यांनी जर लोणी चोरलं तर त्याचं नाव किती खराब होईल, लोक काय म्हणतील, आणि माझ्याबद्दल सुद्धा लोक काय म्हणतील की मी श्रीकृष्णाला कसं वाढवलंय, मी त्याला काही संस्कृती दिलेली नाहीये, मी घरी काही स्वयंपाक करत नाही म्हणून हा एकसारखा जाऊन चोरतो किंवा मला लोणी करायला येत नाही. हा, तर यशोदा माता ही कम्प्लिटली हिची जी चेतना आहे ही कशामध्ये पूर्ण तऱ्हेने ती ऍब्सॉर्ब झालेली आहे, की कृष्ण हा माझा मुलगा आहे आणि मी त्याला उत्तम तऱ्हेने वाढवलं पाहिजे, त्याला सुसंस्कृत केलं पाहिजे. आणि मी एका मातेचं एक आय मस्ट बी अन एक्झेम्पलरी मदर, मी इतकी उत्तम तऱ्हेची एक आदर्श आई हवी आहे. तर हा जो तिच्यामध्ये ममत्वाचा भाव आहे, की कृष्ण माझा मुलगा आहे, मी त्याची आई आहे, तो लहान आहे आणि तो माझ्यावर पूर्णपणे अवलंबून आहे. आणि जर कृष्ण एखादा संकटात सापडला जर, तर यशोदा मातेचे चित्त कसं असतं, की ती खूप डिस्टर्ब होते. की अनेक असुर श्रीकृष्णाला मारायला येतात, तर ती जेव्हा डिस्टर्ब होते तेव्हा तिच्या मध्ये श्री कृष्णाप्रती जे प्रेम आहे ते एकदम एकदम वाढायला लागतं. आणि ही जी भावना आहे याला ममत्व म्हणतात. आणि जी भावभक्ती आहे, भावभक्तीमध्ये जो भक्त आहे त्याला समजतं की माझं श्रीकृष्णांबरोबर काय नातं आहे, पण हा जो संबंध आहे हा मॅच्युअर कधी होतो, प्रेमभक्तीच्या स्तरावर. तर आतापर्यंत मी सांगितलंय, तुम्हाला समजलंय का? हो माताजी, समजलंय ना? समजलं. हा, तर हे जे प्रेमभक्ती स्तरावर असलेले भक्त असतात, त्यांना आता मी तुम्हाला सांगितलं ना की त्यांचा एक पॉझेसिव्हनेस असतो की श्रीकृष्ण माझा आहे, किंवा त्यांना ज्याप्रमाणे नारद मुनी, भीष्मदेव यांनी आपल्याला सांगितलंय की आपलं जे काही काम आहे ते जेव्हा आपण श्रीकृष्णामध्ये पूर्ण तऱ्हेने ट्रान्सफर करतो तेव्हा प्रेमभक्तीचा उदय होतो. मग आता जेव्हा तुम्ही प्रल्हादाची गोष्ट कथा ऐकाल तेव्हा बघा, नरसिंहदेव प्रल्हाद महाराजांना सांगतात की तुम्हाला काय म्हणजे तुला काय हवंय, तू आता कुठलाही वर माग. तेव्हा प्रल्हाद महाराज प्रेमभक्ती स्तरावर स्थित असल्यामुळे तो नरसिंह देवाना काय सांगतो की मला काहीही नकोय, पण माझ्या बरोबर हे जे असुर आहेत
these fallen souls, मला त्या असुरांना सुद्धा माझ्या बरोबर आध्यात्मिक जगात घेऊन जायचंय आणि मला काहीच नकोय, कारण मी पूर्ण तऱ्हेने तृप्त आहे, कारण मी तुमच्या कमल चरणांचं सदैव स्मरण करतो, सदैव ध्यान करतो, मला काहीच नकोय. आणि याला म्हणतात की बघा, एक तऱ्हेचं जे सांगितलंय ना की अंतकरण पूर्ण तऱ्हेने कोमल होतं. मग ही जी आहे ना, ही आपण म्हणूया दिस इज द हायेस्ट लेवल ऑफ कम्पॅशन. म्हणजे इकडे प्रल्हाद महाराज त्यांचे जे असुर मित्र आहेत, पूर्ण असुर समुदाय आहे, त्यांच्याकडे ते बघून असा विचार करतायत की यांना जर यांनी नरसिंह देवांची आराधना केली नाही किंवा वासुदेव नारायण यांचं नामस्मरण केलं नाही, तर हे किती दूर फेकले जातील. यांना सुद्धा दे ऑल्सो हॅव द राईट टू गो बॅक टू द स्पिरिच्युअल वर्ल्ड, पण त्यांना कोणी सांगायला नाहीये, तर मी त्यांना सांगीन आणि मी त्यांना घेऊन जाईन. म्हणजे ज्यांचं अंतकरण पूर्ण तऱ्हेने कोमल झालेलं असतं तेच असं म्हणू शकतात. आता श्रील प्रभुपाद म्हणायचे की यू कॅन जज अ ट्री, यू कॅन जज अ ट्री बाय इट्स फ्रूट. तर आता आपल्याकडे प्रेमभक्ती नाहीये, पण आपल्याला इकडे श्रील प्रभुपादांनी, रूप गोस्वामींनी सांगितलंय की तुम्ही जे काय आहे ही या प्रेमभक्तीपर्यंत पोचू शकता. मी जसं तुम्हाला सांगितलंय की या मार्गात भक्ती मार्गावर क्रमण करायला लागल्यावर देर इज ओनली वन वे, म्हणजे काय म्हणतात तसं, ओनली वन डेस्टिनेशन, दॅट इज परफेक्शन. म्हणजे तुम्ही कसंही करून तिकडे पोहोचणारच आहात, फक्त वेळ किती लागेल हे सांगता येत नाही. आणि आपण फक्त एकच गोष्ट करायची आहे, कितीही संकट आली, तुम्हाला अनेक स्लिप्स आणि फॉल्स आले, तरी पण या प्रोसेसला आपण घट्ट पकडून ठेवायचंय. एकदा श्रील प्रभुपादांना ते लेक्चर देत असताना झाल्यानंतर एका माणसाने त्यांना विचारलं, स्वामीजी आर यू परफेक्ट? तर श्रील प्रभुपादांनी काय उत्तर दिलं असेल की आय एम नॉट परफेक्ट, बट माय स्पिरिच्युअल मास्टर इज परफेक्ट अँड द प्रोसेस ही गेव इज परफेक्ट, अँड माय परफेक्शन इज आय एम ट्राइंग टू फॉलो द प्रोसेस. म्हणजे आपल्याला सगळ्यांना सुद्धा असं म्हणता येईल ना की बाबा मी परफेक्ट नाही आहे, पण माझे जे आध्यात्मिक गुरु आहेत श्रील प्रभुपाद ते परफेक्ट आहेत आणि त्यांनी जी प्रोसेस दिली आहे ती परफेक्ट आहे. आणि मी काय करते, मी ही प्रोसेस मनापासून मनापासून त्याचं अनुसरण करायचा मी प्रयत्न करते. तर म्हणजे बघा, आपल्याकडे खरं म्हटलं तर काही क्वालिफिकेशन नाहीये, फक्त एकच क्वालिफिकेशन आहे की आपल्याला श्रील प्रभुपादांनी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत की चॅन्टिंग करा, 16 राऊंड मिनिमम चॅन्टिंग हे तुमचं झालंच पाहिजे, आणि यांनीच आपण क्वालिफाय होतो. श्रील प्रभुपाद म्हणतात की रीड माय बुक्स, आणि आपण पुस्तकं वाचतोय. श्रील प्रभुपाद म्हणतायत प्रीच, आणि आता तरी तुम्ही सगळे जे आज सगळे कुठे ना कुठेतरी प्रीचिंग करतायत, तुम्ही को होस्टिंग करताय, म्हणजे श्रील प्रभुपाद काय सांगताय ते आपण ऐकतो. आता एकदा श्रील प्रभुपाद US मध्ये होते आणि ते गाडीतून त्यांच्या शिष्यांबरोबर चालले होते आणि ते नेहमी मॉर्निंग वॉकला जात असे. तर ते ड्रायव्हिंग करता करता एक सुंदर मोठं पार्क होतं, आणि श्रील प्रभुपाद तिकडे थांबले आणि तिकडे त्यांनी बघितलं की बरीच खूप लोक जॉगिंग करतायत, जोरात चालतायत, आणि मग ते बाहेर येतात आणि अगदी घाईघाईत आपल्या घड्याळाकडे बघत ते आपल्या गाडीकडे
येत आहेत आणि लवकर म्हणजे घाईघाईने जात आहेत. मग प्रभुपादांनी त्यांच्या भक्तांना विचारलं की व्हाय अँड वेअर आर दे गोइंग इन सच अ हरी. मग एक एक त्यांचा शिष्य आहे, त्यांनी सांगितलं श्रील प्रभुपाद, ते म्हणाले स्वामीजी दे आर ऑल इन माया अँड ॲज यू राईटली सेड इन युअर बुक्स दे आर ऑल वर्किंग लाईक ॲसेस. आणि मग त्यांनी श्रील प्रभुपादांकडे बघितलं. तर जेव्हा त्यांनी प्रभुपादांकडे बघितलं तेव्हा श्रील प्रभुपादांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते आणि त्यांनी या भक्ताला ऑलमोस्ट रडत रडत सांगितलं, वाय डोंट यू डू समथिंग. तर असं एक प्रेमभक्ती स्तरावर स्थित असलेल्या भक्ताचं हृदय, अंतकरण इतकं कोमल होतं. बघा, इतकं कोमल होतं. आता आपल्याला आपल्या सोसायटीमध्ये आजूबाजूला वर खाली अनेक लोक राहतात. आपल्याला असं वाटतं का? मला खरं खरं सांगा. अनम्यूट करू शकता. असं वाटतं का आपल्याला? हरे कृष्ण माताजी. कधी कधी वाटतं. कधी कधी म्हणजे आपल्याला सगळ्यांप्रती वाटतं का? स्पेशली अनोळखी. आता ही सगळी अनोळखी माणसं होती. आता आपण आपल्या फ्रेंड्स, फॅमिली, माहितीतल्या लोकांना हे इस्कॉन मँगलोरचं लिंक फॉरवर्ड करतो. पण जे अनोळखी लोक आहेत त्यांच्याप्रती आपल्याला ही भावना येते का? नाही नाही. नाही येत. पण प्रेम भक्तीमध्ये जो स्थित आहे त्याला ही भावना, त्याचं अंतकरण इतकं कोमल झालं असतं तर त्याला वाटतं की पूर्ण जगाचा उद्धार व्हावा, संपूर्ण मानव समाजाचा उद्धार व्हावा. म्हणजे ही जी याची पॅरलल आहे ते मी तुम्हाला प्रल्हाद महाराजांचं सांगितलं की जसे ते नरसिंह देवाना म्हणाले की मला या सर्व असुर समुदायाला घेऊन आध्यात्मिक जगात यायचंय. श्रील प्रभुपाद सुद्धा त्याच स्तरावर होते. तर आता किती वाजले? 3:45 वाजायला आले. तर तुम्हाला समजलंय? तुम्हाला काही विचारायचंय का आतापर्यंत केलेलं आहे? समजलं माताजी. बरं, मग याच्या पुढचं जे आहे ते आपण आता आणि 1-2 दिवसांनी घेऊया का? किंवा शुक्रवारी, गुरुवारी तुमचा वर्ग असतो ना भक्ती वृक्षाचा? हो माताजी. भक्तिवृक्षाचा आज झाला माताजी, म्हणजे आज होणार होता सोमवारी सोमवारी नाही झाला ना? नाही झाला, कॅन्सल केला ना. आज आहे. माताजींचा एक मेसेज आला आहे पण मी बघितला नाही, कदाचित असू शकतं त्याच्याबद्दलच, मला माहित नाही. खरं म्हणजे मी काल घेणार होते पण भक्तिवृक्ष असल्यामुळे मी काल कॅन्सल केला आणि आज घेतला, असं झालं. आज L3चा पूजा माताजींचा आहे आणि कदाचित शुक्रवारी भक्तिवृक्ष असेल आणि गुरुवारी 2 वाजता सत्संग असतो. हा, गुरुवारी असतो. आणि मग मी कधी घेऊ? शुक्रवारी घेऊ का? शुक्रवारी पूजा माताजींचा उशिरा असतो त्या मानाने. उद्या पण कोणता चालेल. माताजी? मग आता हा आपला जो अध्याय आहे ना हा आता पुढच्या याला संपेल. बघूया नेक्स्ट जेव्हा संपेल तेव्हाच आपण वाचन करायचं का? आता मी जास्त का गुरुवारी नाही 3 वाजता चालू शकेल, कारण तो 2 ते 2:45 असतो. गुरुवारी 3 वाजता पण चालू शकेल. बरं, सर्वांना गुरुवारी 3 वाजता चालेल का? गुरुवार शुक्रवार उद्या पण लवकर, चालेल शुक्रवार माताजी. थोडं लवकर, उद्या पण शुक्रवारी चालेल. आजच्या सारखं आणि गुरुवारी 3 वाजता चालू शकेल. चालेल. मग आपण गुरुवारी 3 ला घेऊया. आणि हे मी आत्ता सुद्धा आणि जास्त का नाही घेत, कारण हा खूप हेवी सब्जेक्ट आहे. तुम्हाला काय वाटतंय? थोडा ऍब्स्ट्रॅक्ट वाटतो. हो आपल्याला समजायला अवघड आहे की नाही? हो माताजी. आता थोडीशी उदाहरणं मी सांगितली तुम्हाला भौतिक, थोडस तुम्हाला त्याचा पॅरलल ड्रॉ करायला येतं, पण तरी सुद्धा हा जरासा हेवी वाटतोय टॉपिक.
म्हणून मी आता परत जो पुढचा आपला वर्ग होईल तेव्हा हा चॅप्टर कम्प्लीट करेन. ओके माताजी. बरं, चालेल. आता मी श्लोक म्हणते शेवटचा. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंतकोटी वैष्णव वृंद की जय. श्रील प्रभुपाद की जय. सगळेजण म्हणा, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा राम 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 हरे हरे हरे. हरे. हरे कृष्णा